प्रबोधनकार ठाकरे कृत नवमतवादी माला देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे कोणतीही वस्तुस्थिती अथवा कल्पना प्रथमतः कितीही चांगल्या हेतूच्या पोटी जन्माला आलेली असली तरी काळ हा असला इलमी जादूगार आहे की आपल्या धावत्या गतीबरोबर त्या हेतूचे रंग आरपार बदलून त्या वस्तूला स्थितीला आणि कल्पनेला सुद्धा उलटी पालटी करून टाकतो. पूर्वी स्तुत्य वाटणारी गोष्ट आज सर्वथैव निंद्य कशी ठरते याचेच पुष्कळांना मोठे कोडे पडते. पण ते उलगडणे फारसे कठीण नाही. काळ हा अखंड प्रगमनशील आहे. निसर्गाकडे पाहिले तरी तोच प्रकार. कालचे बालक सदा सर्व काळ बालकच राहत नाही. निसर्ग धर्मानुसार काळ गतीबरोबरच त्याचेही अंतर्बाह्य एकसारखे वाढतच जाते आणि अवघ्या 18 वर्षांच्या अवधीत तेच गोजिरवाणे मूल पिळदार ताठ जवानाच्या अवस्थेत स्थित्यंतर व रूपांतरित झालेले आपणच दिसते. काळाच्या प्रगतीच्या तीव्र वेगामुळे झपाझप मागे पडणारी प्रत्येक वस्तुस्थिती आणि कल्पना ती जर दगडा धुंड्याप्रमाणे अचेतन अवस्थेत असेल तर प्रगमनशील डोळ्यांना ती विचित्र आणि निरुपयोगी दिसल्यास त्यात काही चुकीचे नाही. जेथे खुद्द निसर्गाच्या हरघडी नवनव्या थारेपालटाचा कट्टाच अभिमानी तेथे मनुष्याचा जीर्ण अभिमान फोलच हरायचा. जुने ते सोने ही म्हण भाषा अलंकारापुरती कितीही सोनेमोल असली तरी जुन्या काळच्या सर्वच गोष्टी सोन्याच्या भावाने आणि ठरलेल्या कसाने नव्या काळाच्या बाजारात विकल्या जाणे कधीच शक्य नाही. उत्क्रांतीच्या प्रवाहात वाहणीस लागलेल्या मानवांनी काळाच्या आणि निसर्गाच्या बदलत्या थाटाबरोबर आपल्या आचार विचारांचा थाट जर शिस्तवार बदलला नाही तर कालगतीच्या चक्रांत त्यांच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्याशिवाय राहावयाच्या नाहीत. निसर्गाचा न्याय आंधळा असला तरी तो काटेकोर असतो. काळाची थप्पड दिसत नाही पण त्याच्या भरधाव गती पुढे कोणी आडवा येतान छाटायला मात्र ती विसरत नाही. प्रवीण वैद्याची हेमगर्भ मात्रा वेळेला एखाद्या रोग्याला मृत्यू मुखांतून ओढून काढील पण निसर्गाचा अपराधी मात्र ब्रह्मदेव आडवा पडला तरी शिक्षे वाचून सुटायचा नाही. पूर्वी कोणेकाळी मोठ्या पुण्यप्रद वाटणाऱ्या किंवा असणाऱ्या गोष्टी आज जर पापाच्या खाणी बनलेल्या असतील तर केवळ जुने म्हणून सोने एवढ्याच सबबींवर त्या पापाच्या खाणींचे देव्हारे माजविणे म्हणजे जाणून बुजून काळाची कुचाळी करण्यासारखे आहे. अर्थात असल्या कुचाळीचा परिणाम काय होणार हे सांगणे नकोच. काळाच्या कुचाळ्या करण्यात हिंदूजनांनी दाखविलेला पराक्रम आज त्यांच्या सर्वांगीण अधःपातात स्पष्ट उमटलेला आहे. आजचा हिंदू समाज या नावाला कुपात्र ठरलेला आहे. हिंदू धर्म हे एक भले मोठे भटांचे गौड बंगाल आणि हिंदू संस्कृती म्हणजे एक बिनबुडाचे पिचके गाडगे. यापेक्षा त्यात विशेष असे काहीच नाही. उभ्या हिंदुस्थानात दुर्गादेवी दुष्काळ गोकाळला तरी भट्टांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाला भटेतरांच्या फाजील उदारपणामुळे कसलाच शिमटा बसत नाही. यामुळे धर्म संस्कृती संघटन इत्यादी प्रश्नांवर पुराणे प्रवचनांची तोंडजोड उठविण्याइतकी त्यांची फुफ्फुसे अजून बरीच दणकट राहिली आहेत. म्हणून पुष्कळ बावळटांना अजून वाटते की हिंदू समाज अजून जिवंत आहे. एकूण एक व्यक्ती द्वैताने सडून गेलेली स्वच्छ दिसते तरी द्वैतातच अद्वैत आहे म्हणून शंख करणारे तत्वज्ञानीही काही कमी आढळत नाहीत. परंतु वास्तविक स्थिती विचारवंतांना पूर्ण कळलेली आहे. द्वैतातच अद्वैत अजमवण्याची भट्टाकडी योगधारणा आमच्या सारख्या सुधारकांना जरी साधलेली नाही तरी कालचक्रांशी हुज्जत खेळणाऱ्या हिंदू समाजाचे भवितव्य अजमवण्यासाठी ज्योतिषीभुवांचे पायच काही आम्हाला धरायला नको. सभोवार परिस्थितीचा जो नंगानाच चालू आहे आत्मस्तोमांच्या टिकावासाठी भिक्षुकशाहीची जी कारस्थाने गुप्तपणाने सुरू आहेत आणि दिव्यावरच्या पतंगाप्रमाणे भट्टेतर लोक या कारस्थानांत जे फटाफट चिरडले जात आहेत त्यावरून हिंदू समाजाचे भविष्य फारसे उज्ज्वल नाही असे स्पष्ट नमूद करायला या लेखणींस फार कष्ट होत आहेत. निराशाजनक अशाही अवस्थेत हिंदू समाज जगविण्याचे काही राजमार्ग आमच्या धर्मबांधवांना सुचविणे हेच वास्तविक प्रबोधनाचे आद्य कर्तव्य आहे. राजमार्गाच्या आमच्या सूचना इतर डळमळीत सुधारकांप्रमाणे मोहरी एवढी गोळी आणि बालदीभर पाणी अशा नाजूक होमिओपॅथिक मासल्याच्या केव्हाही नसणार. प्रबोधनाच्या सूचना म्हणजे थेट सर्जरीच्या अर्थात शस्त्रक्रियेच्या पत्करल्या तर प्रयोग करून पहा तात्काळ दुःखमुक्त व्हाल नाहीतर होमिओपॅथिक गुळण्या आणि भटांचे संघटनी काढे निकाढे पुराण प्रवचनांच्या लेक्चर बाजीच्या मलमपट्ट्या आणि पक्षोपपक्षांची वातविध्वंसक नारायण तेले आहेतच. बसा चोपडीत जन्मभर. आमचा आजचा धर्म हा मुळी धर्मच नव्हे. प्रचलित भिक्षुकशाही धर्म म्हणजे गोळ्या बावळ्या खुळ्यांना झुलवून भटांची तुंबडी भरणारे एक पाजी थोतांड आहे. या थोतांडाच्या भाराखाली अफाट भटे तर दुनिया माणूस असून पशुपेक्षाही पशु बनली आहे. त्यामुळे आमच्या सर्वांगीण हलाकीचे मूळ भटांच्या पोटांत आहे. त्याच्या गोडबोल्या ओठांत नव्हे हे शेकडा 10 लोकांना पटता पटतांचे एक शतक काळाच्या उदरात गडप झाले. भटेतरांच्या धार्मिक गुलामगिरीच्या थोतांडात देवळांचा नंबर पहिला लागतो. देवळांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बारशाला खास झालेली नाही.
हिंदू धर्माची ही अगदी अलीकडची कमाई आहे. देऊळ हा देवालय या शब्दाचा अपभ्रंश आहे. देवाचे जे आलय वसती स्थान ते देवालय. आमचे तत्वज्ञान पहावे तर देव चराचर व्यापुनी आणखीवर दशांगुळ्या उरला अशा सर्वव्यापी देवाला चार भिंतींच्या आणि कळसबाज घुमटांच्या घरात येऊन राहण्याची जरूरच काय पडली होती. बोरीबंदरवर उतरलेल्या नवख्या प्रवाशाला सभागृहात किंवा ताजमहालात जाण्याचा जसा प्रसंग येतो तसा चराचर व्यापुनी दशांगुळ्या उरलेल्या देवाला सारे जग ओसाड टाकून हिंदूंच्या देवळातच येऊन ठाणे देण्याचा असा कोणता प्रसंग ओढावला होता हे नकळे. बौद्ध धर्म हिंदुस्थानांतून परागंदा होईपर्यंत म्हणजे इसवी सणाचा उदय होईपर्यंत तरी भारतीय इतिहासात देवळांचा कोठेच काही सुगावा लागत नाही. मग तोपर्यंत आमचे हे हिंदू देव थंडी वाऱ्यात कुडकुडत आणि उन्हातानात धडपडत पडले तरी कोठे होते. विद्वान संशोधकांच्या मते आर्यांच्या ऋग्वेद काळाची गणना जास्तीत जास्त इसवी सणापूर्वी 7000 वर्षे जरी धरली तर इतकी वर्षे हे आमचे मोक्षदाते देव देवळाशिवाय जगले तरी कसे आणि कोठे. आजचा त्यांचा देवळांतला थाट पाहिला तर जिवंत माणसाला एक वेळच्या कोरड्या भाकरीची पंचाईत. पण या देवांना सकाळची न्याहरी, दुपारी पंचपक्वानांचे भरगच सताट, पुन्हा 3 प्रहरी टिफिन आणि रात्री जेवण. याशिवाय दिवस सुना जायचा नाही. याशिवाय काकडारत्या, माकडारत्या, धुपारत्या, शेजारत्या आहेतच. कोट्यावधी गोरगरीब हिंदूंना, विशेषतः धर्मश्रद्धाळू हतभागी अस्पृश्यांना थंडीच्या भयंकर कडाक्यात गोंडपटाचे ठिगळही मिळण्याची पंचाईत. पण आमच्या देवांना छप्परी, पलंग, मच्छरदाणी, गाद्या, गिरद्यांशिवाय भागायचेच नाही. खुशाल चेंडू श्रीमंतांप्रमाणे असल्या अखंड ऐश्वर्यांत लोळणाऱ्या देवांची स्थिती देवळे निर्माण होण्यापूर्वी कशी असावी याची प्रत्यक्ष प्रदर्शने म्हणून तर भिक्षुकशाहीच्या आद्य शंकराचार्यांनी महारवाडे, मांगवाडे, धेंडवाडे व भंगीवाडे निर्माण करून ठेवले असावेत काय. आमची खात्री आहे की देवळे नव्हती तेव्हा आमच्या देवांच्या नशिबी महारा मांगाप्रमाणेच मसणवटीची कर्मप्राप्त राहणी लागलेली असावी. या राहणींतून आपला उद्धार व्हावा आणि काकड आरत्या, माकड आरत्यांचे आणि घंटा नगाऱ्याचे ऐश्वर आपणास लाभावे म्हणून आमच्या देवळ्या देवांनी भटांची खूपच पायचाटी केली असावी. तेव्हा भटांच्या वेदोक्त मेहरबानीने त्यांना तुरुंग वजा देवळांतली भट मान्य राजविलासी राहणी लाभली. देवळे आणि देव यांची आज कशी विल्हेवाट लावावी याचा विचार करण्यापूर्वी या दोन संस्था मूळ अस्तित्वांत कशा आल्या याची रूपरेषा वाचकांपुढे ठेवणे आवश्यक आहे. यासाठी आर्य संस्कृतीच्या जोडीनेच इजिप्त आणि मेसापोटेमियाकडे परिणत होत असलेल्या सेमेटिक लोकांच्या संस्कृतीच्या प्राचीन इतिहासाचे आपण संक्षेपाने समालोचन केले पाहिजे. आर्यांप्रमाणेच सेमेटिक लोक गुरेढोरे पाळून आज या ठिकाणी तर उद्या त्या ठिकाणी वसाहत करणारे धाडशी भटके होते. आर्यांनी ऋग्वेदाच्या रचनेपर्यंत म्हणजे निसर्ग पूजनापर्यंत आपल्या धर्मविषयक कल्पनेची काहीतरी ठळक रूपरेषा आखली होती. पण सेमेटिक लोक धर्मविषयक कल्पनेत इतके व्यवस्थित बनलेले नव्हते. आस्ते आस्ते ते निश्चित धर्मकल्पना बनविण्याच्या घटनेत होते. तथापि आर्य झाले काय किंवा सेमेटिक झाले काय धर्म शब्द उच्चारताच आज आपल्या ज्या काही भावना होतात त्या भावनांचा त्यावेळी दोघांनाही काही थांग लागलेला नव्हता. आर्यांनी पंजाब सर केल्यावर आणि त्यानंतर अनेक शतके त्यांच्या धर्मकल्पनेत देवळे घुसली नव्हती. त्यांच्या संघ व्यवस्थेत राजन्यांच्या अर्थात क्षत्रियाच्या पाठोपाठ उपाध्यायांचा, भिक्षुक भटांचा वर्ग जरी निर्माण झाला होता तरी देवळांची कल्पना कोणालाच स्फुरण पावलेली नव्हती. या बाबतीत इजिप्तकडच्या सेमेटिक व सुमेरियन संघांनीच प्रथमतः पुढाकार घेतल्याचे इतिहासावरून दिसते. इजिप्त आणि मेसापोटेमियात शहरांची प्रथम वस्ती होऊ लागली. त्याचवेळी प्रत्येक शहरांत एक किंवा अनेक देवळांचा उगम प्रथम झालेला आढळतो. ही देवळे सामान्यतः राजवाड्यांनजीकच असत. मात्र देवळाचा घुमट राजवाड्याच्या घुमटापेक्षा विशेष उंच बांधण्यात येत असे. देवळांचा हा प्रघात फिनिशियन, ग्रीक व रोमन शहरांतही पुढे पसरत गेला. इजिप्त आणि सुमेर प्रमाणेच आफ्रिका, युरोप आणि आशियाच्या पश्चिम भागांकडे जेथे जेथे प्राचीन संस्कृतीचे पाऊल पडत गेले तेथे तेथे देवळांची उत्पत्ती प्रथमतःच ठळकपणे इतिहासात दृष्टीस पडते. अखिल मानवांच्या उत्क्रांतीच्या व संस्कृतीच्या इतिहासात देवळांची कल्पना ही अशी प्रथमच जन्माला आलेली आहे. या सर्व देवळांतातल्या बाजूस एक देवघर किंवा गाभारा असे. त्यात अर्ध पशु व अर्धमानव अशा स्वरूपाची एक आकराळ विकराळ अगडबंब मूर्ती बसविलेली असे. त्याच्या पुढे एक यज्ञखुंड असून देवाला द्यावयाच्या बळीची त्यावर कंदुरी होत असे. ही मूर्ती म्हणजे देव किंवा देवाचे प्रतीक म्हणून व देऊळ म्हणजे या देवाचे वसतीस्थान म्हणून मानण्यात येत असे. देऊळ नव्हते तोपर्यंत देव नव्हता, अर्थात त्याच्या सेवेकऱ्यांचीही गरज नव्हती व उत्पत्तीही नव्हती. पण देवळांत देव येऊन बसल्यावर त्याच्या पूजाअर्चेसाठी शेकडो भट आणि भटणी, तेलबत्तीवाले, झाडूवाले, कंदुरीवाले, धुपारती, शेजारतीवाले असे अनेक लोक निर्माण झाले. प्रत्येक जणाचा पेहराव निराळा. लोकातले शिष्ट लोकमान्य काय ते हे
आर्यांप्रमाणे जो क्षत्रिय तोच ब्राह्मण तोच गृहपती यजमान वेळ पडेल तसे काम करणारा ही पद्धत या लोकांत नव्हती. यांनी आपापला एक निराळा ठराविक व्यवसायाचा संघ बनविला. भट म्हणजे भट, मग तो कंदुरी करायचा नाही, कंदुरीवाला निराळा. सारांश, प्रत्येकाने आपापली एक ठराविक धंद्याची जातच बनविली आणि बहुजन समाजातले पुष्कळ हुशार लोक देवळाच्या या बैठ्या परंतु किफायतशीर धंद्यात घुसले. भटाचे काम दगड्या देवाची पूजा आणि यज्ञांतल्या कंदुऱ्या यथासंग करावयाच्या. हे यज्ञयाग दररोज न होता, काही ठराविक दिवशीच व्हावयाचे. लोकांची भटकी वसाहत प्रवृत्ती आता बरीच शिथिल होऊन त्यांना शहरवासाची चटक लागत चालली होती. 6 दिवस काबाड कष्ट केल्यावर 7वा दिवस विश्रांतीचा असावा, त्याचप्रमाणे वर्षातले काही दिवस सण मानावे अशी प्रवृत्ती होत गेली. आणि हे विश्रांतीचे किंवा सणाचे दिवस कोणते हे ठरविण्याचा मामला देवळातल्या भटोबाकडे असे. तिथवार, सण, खडाष्टक, फडाष्टक इत्यादी भानगडी देवळांमधूनच लोकांना कळत असल्यामुळे देऊळ म्हणजे त्या काळाचे चालते बोलते कॅलेंडर उर्फ पंचांगच म्हटले तरी चालेल. पण आणखीही बऱ्याच गोष्टी या प्राचीन देवळात घडत असत. लिहिण्याची कला याच वेळी अस्तित्वात आली होती, त्यामुळे शहरातली व खेड्यापाड्यातली हरेक गोष्ट, समारंभ किंवा बरा वाईट प्रसंग देवळांतच टिपून ठेवण्यात येत असे. देऊळ म्हणजे सार्वजनिक रेकॉर्ड ऑफिस, ज्ञान भांडारही येथेच. सणवारीलाच लोकांच्या टोळ्यांच्या टोळ्या देवळांत जात असत असे नव्हे, तर वाटेल त्या दिवशी वाटेल ती व्यक्ती कामासाठी तेथे एकेकटीही जात असे. त्या काळचे भटजी वैद्यकीय आणि छाछू असले प्रकारही करीत असत. त्यांची प्रवृत्तीही परोपकारी असे, त्यामुळे सर्वांना देऊळ म्हणजे एक मायघरच वाटे. काटा रुतला जा देवळात, नवरा रुसला जा देवळांत, बायको पळाली जा देवळांत, दुखण्यातून उठला जा नवस घेऊन देवळांत, अशा रीतीने देवळांत हजारो भानगडी चालत असत. बऱ्यासाठीही देऊळ आणि वाईटासाठीही देऊळच असा प्रकार होता. राजाच्या राज्याभिषेकापासून तो नाठाळ नवतीच्या नाऱ्याचे नाळ्यावर नकळत नापत्ता करण्यापर्यंत सगळ्या भानगडी देवळातच होऊ लागल्या. आर्य संस्कृतीचा पगडा बसलेल्या हिंदुस्थानात इसवी सनाचा उदय होईपर्यंत धार्मिक क्षेत्रात नवजीर्ण मतांचे अनेक झगडे झाले व विचारक्रांतीची वादळे अखंड चालू होती. अपमतलबी भिक्षुकशाहीने नवमतवादाच्या प्रत्येक लहान मोठ्या चळवळीला ठार मारण्याचा प्रयत्न एकसारखा सुरूच ठेवला होता. ब्राह्मणांची भिक्षुकशाही एवढ्यासाठीच भूतलावर अवतरलेली आहे. सापडेल त्या पशुच्या यज्ञ, सोमरस प्राशन, गोमांस भक्षण येथपासून ऋग्वेदी आर्यांच्या आचार विचारांत क्रांती होत होत बुद्धोत्तर काळी बहुतेक हिंदू समाज अहिंसा परमो धर्मवाला निवृत्त मांस बनला होता. धर्म आणि ईश्वर विषयक कल्पनाही पार उलट्या झालेल्या होत्या. परंतु स्थूल मानाने इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंत हिंदू जनात व हिंदुस्थानात देवळे घुसलेली नव्हती. जीर्ण मताभिमानी व आत्मवर्चस्वाभिमानी भटांच्या भिक्षुकशाहीने नवमतवादी बौद्ध धर्माचा पाडाव करून भटी वर्चस्व स्थापनेसाठी इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकात महाभारत आणि रामायणाच्या जुन्या आवृत्त्या मनसोक्त घालघुसडीच्या फोडणीने फुगविल्या आणि मनुस्मृतीला जन्म दिला. पण त्या कालाच्या कोणत्याही वाङ्मयात देव आणि देवळे आढळून येत नाहीत. नाही म्हणायला, बौद्ध धर्मी अशोक सम्राटाच्या आमदानीपासून बौद्ध भिक्षूंच्या योगक्षेमासाठी आणि स्वाध्यायासाठी ठिकठिकाणी मोठमोठे विहार, लेणी, गुहा, संघ, मंदिरे ही अस्तित्वात आलेली होती. पुढे पुढे या संघ मंदिरात महात्मा बुद्धाच्या मूर्ती स्थापन करून त्यांच्या पूजा अर्चा बौद्धांच्या हिनयान पंथाने सुरू केल्या. हिंदुस्थानात देवदेवळांचा उगम शोधीतच गेले तर तो या बौद्ध विहारातच बिनचूक सापडतो. नंतर इसवी सनाच्या 7व्या 8व्या शतकात भिक्षुकशाहीचे उद्धारक आद्य शंकराचार्य यांचा अवतार झाला. त्यांनी शुद्धी करून संघटनात सामील करून घेतलेल्या सायथियन लोकांच्या उर्फ राजपुतांच्या पाठबळाने बौद्धांच्या भयंकर कत्तली करविल्या. त्यांच्या विहारांची नासधूस केली. उरल्या सुरल्या बौद्धांना देशोधडीला लावले. लक्षावधी लोकांना मसणवटीत पार धुडकावले. या दुर्दैवी लोकांच्या नशिबाची माणुसकीही हिरावून घेण्यात आली. अशा रीतीने हिंदुस्थानात हिंदू समाजात अगदी पहिल्यानेच आद्य शंकराचार्याने अस्पृश्यता निर्माण केली. ठिकठिकाणच्या बौद्ध विहारातल्या पवित्र वस्तूंचा आणि बौद्ध मूर्तींचा उच्छेद केला आणि तेथे शंकराच्या पिंड्या थापल्या. कित्येक ठिकाणी तर बुद्धाच्या मूर्तींनाच थोडा बहुत फरक करून त्यांना शंकर मूर्तीचा बाप्तिस्मा दिला. अशा रीतीने बौद्ध विहारांचे रूपांतर शंकराच्या देवळांत झाले. जोपर्यंत चिलीमच नव्हती तोपर्यंत गांजाची जरूर कोणालाच नव्हती. देवळांच्या चिलमी निघाल्यावर निरनिराळ्या देवांचा गांजा पिकवायला हिंदूंच्या तरळ कल्पनेला कसला आयास. शंकराची देवळे निघतात न निघतात तोच गणपती सोंड हालवीत तर मारुती गदाजेलीत बंसीधर कृष्ण मुरली मिरवीत एकामागून एक हजर झाले. समाजातून बहिष्कृत पडल्यामुळे अस्पृश्य ठरलेल्या लक्षावधी लोकांनीही
आपल्या जीवाच्या समाधानार्थ मसोबा खैसोबा चेडोबा असे अनेक उगबादेव साध्या दगडांना शेंदूर फासडून निर्माण केले. आद्य शंकराचार्यांनी रक्तपाताच्या अत्याचारी पुण्याईवर पुनरुज्जीवित केलेली भिक्षुकशाही जसजशी थरारू लागली तसतशी जातीभेदाची आणि देवळांची पैदास कुकर्णीच्या अवलादीला बरे म्हणू लागली. हिंदूंच्या देवळांची उत्पत्ती ही अशी झालेली आहे. शंकराचार्यांनी ब्राह्मणी धर्मांच्या पुरस्कारासाठी बौद्ध धर्माचा नायनाट केला. त्यातल्या सुडाची नांगी इतकी भयंकर जहरी व खुनशी होती की सालू घटकेपर्यंत बौद्ध धर्माचा दिवसाढवळे अपमान व उपहास करीत आहे. हिंदूजनांच्या मनात बौद्ध द्वेषाचे पेरलेले भिक्षुकशाही विष आज कसे थैमान घालीत असते हे वाटेल त्या बौद्ध लेण्यांत पाहून घ्यावे. वास्तविक या विहारांत किंवा लेण्यांत महात्मा बुद्धाचे बौद्ध भिक्षू अहिंसा परमोधर्मचे तत्वचिंतन आणि भूतदया क्षमा शांती या सात्विक गुणांचा परिपोष व प्रसार करीत असत. शंकराचार्याचा भिक्षुकी हात या विहारांवरून फिरताच त्यांची खाडकन स्मशाने बनली. ते गरीब जनसेवक बौद्ध भिक्षू रसातळाला गेले. त्यांचा अहिंसावाद हवेत वितळला. ताबडतोब प्रत्येक लेण्यांत एकेका उग्र देवाची अगर देवीची देवळे उगवली आणि त्यांना कोंबड्या बकऱ्यांच्या कंदुऱ्यांनी संतुष्ट करणाऱ्या भक्तजनांच्या टोळ्या लाखांनी मोजण्या इतक्या फुगल्या. यावेळी 18 पुराणांचीही भटी पैदास झालेली असल्यामुळे हिंदू समाजातल्या व्यक्तिमात्राची नातीगोती जरी जातीभेदाच्या घरटांत वस्त्रगाळ भरडली गेली होती तरी देवांच्या आणि देवींच्या गोतावळ्याची जाळी सताड मोकाट सुटलेली होती. माणसांप्रमाणेच देवांच्याही मागे बायका मुलांची लचंडे निर्माण झाल्यामुळे पार्वती ही जरी जगन्माता साऱ्या विश्वाची आई असली तरी ब्राह्मण कवीच्या कल्पनेच्या मुरवतीसाठी तिचे गांजाडी शंकराशी लग्न लागून कधी स्मशानात तर कधी हिमालयात भैरव पिशाच्छादी सेवक गणांच्या संगतीत तिला संसार करणे भागच पडले. सृष्टीविधात्या ब्रह्मदेवाला सृष्टी उत्पन्न झाल्यावर विष्णूच्या बिंबटातून खेचून काढणाऱ्या भिक्षुकशाहीने असली देवदेवींची गोतावळ्यांची लफडी इतकी निर्माण केलेली आहेत की त्याच्या वंशवेलांत सद्धर्माचाही थांगा आज लागणे मुश्किलीचे होऊन बसले आहे. फार दूर नको, लोणावळ्याजवळची कारला लेणी पहा. ही वास्तविक बौद्धांची तेथल्या त्या ओऱ्या ते दिवाणखाने ते स्तूप साऱ्या बौद्धांच्या स्वाध्यायाश्रमांच्या जागा. तेथे बाहेर एक देवी प्रगट झाली. तिचे नाव एकवीरा. हिला वेहेरची देवी असेही म्हणतात. ही म्हणे पांडवांची बहीण. हिच्यासाठी भीमाने एका रात्रीत ही लेणी करून काढली. हिचा दुसरा इतिहास काय तर ही रेणुका परशुरामाची आई. स्वतः परशुरामच जेथे अमानुष क्रौर्याचा पुतळा व पुरस्कर्ता तेथे त्याची ही एकवीरा मातोश्री बोकडाच्या कंदुरीशिवाय भक्ताला कशी प्रसन्न होणार. चैत्री पौर्णिमेची कारल्याची जत्रा मोठी दांडगी. हजारो मराठे कोळी बरेचसे कायस्थ प्रभू वगैरे भट्टेतर लोक यावेळी तेथे नवस फेडायला जातात. नवसापाई शेळ्या मेंढ्यांचे कळपच्या कळप फडशा पाडून ही कारला लेणी रक्तात न्हावून निघतात. जो प्रकार कारला येथे तोच इतर सर्व लेण्यांत. जेथे असले बोकडखाऊ देवदेवींचे देऊळ नाही तेथे प्लेझर पार्टीसाठी जाणारे लोक सुद्धा कंदुरी केल्याशिवाय परत येत नाहीत. अहिंसावादी बौद्ध लेण्यांत अखंड सुरू असलेला हा देवळी प्रकार म्हणजे बौद्ध द्वेषाची परमावधीच नव्हे काय. सारांश भिक्षुकशाहीचा प्रतिस्पर्धी विषयीचा द्वेष पिढ्यांपिढ्या टिकणारा असतो हे विसरता कामा नये. मनुस्मृती पुराणे आणि देवळे असा तीन पेढी फास हिंदू समाजावर लटकावून भिक्षुकशाही ब्राह्मणांनी आपल्या जातीच्या सौत्या सुभ्याचे सोवळे वर्चस्व आजवर टिकवून धरलेले आहे. या मर्मावर कोणी घाव घालताच एक जात सुधारक दुर्धारक भट्टे सापांसारखी का फुसफुसतात याचे अजून बऱ्याच बावळट शहाण्यांना आणि भोळसट भट्टेतरांना मोठे आश्चर्य वाटते. मनुस्मृती पुराणे आणि देवळे या तीनच गोष्टींवर आज प्रत्येक भट जगत असतो. पण या तीनच गोष्टी म्हणजे अखिल भट्टेतर दुनियेच्या उरावर तीन प्राणघातक धोंडी आहेत. या तीन गोष्टी नष्ट करा, जाळून पोळून खाक करा की भिक्षुकशाही रसातळाला गेलीच. प्रदर्शनासाठी तिचा वाळवून ठेवलेला नमुना देखील हाती लागणार नाही. पण हा सोन्याचा दिवस उगविण्यापूर्वी ब्राह्मणांनी या तीन महापातकांबद्दल भट्टेतरांच्या मनावर डागलेली धार्मिक पाप पुण्याची मोहिनी नाहीशी करणे फार कठीण काम आहे. देवळांचा उपयोग पूर्वी प्राचीन काळी कदाचित चांगला होत असेल. धर्मप्रसाराचे व धर्म रक्षणाचे कार्य या देवळांनी किंवा त्यातल्या धोंड्या दगड्या देवदेवींनी आजपर्यंत काय केले ते इतिहासावरून दिसतच आहे. गजनीच्या महम्मदाच्या सोट्याचा तडाखा सोमनाथाच्या टाळक्यावर पडेपर्यंत हिंदूंचे देव म्हणजे इम्पिरियल बँकेचे बाप असावे अशी पुसटशी कल्पना सुद्धा इतिहासाला आलेली नव्हती. त्यावेळेपर्यंत लघुरुद्र किंवा महारुद्राची रात्रंदिवस अखंड बोंबाबोंब करणारे हिंदू आणि त्यांचे पराक्रमी राजे सोमनाथाच्या पिंडी खालच्या भुयारात संपत्ती साठविण्याचा धर्मवान धंदा करीत असते हे महम्मद गजनीला जसे बिनचूक कळले तसे फुटक्या कपाळाच्या सोमनाथालाही कळले नसावे असे वाटते.
म्हणूनच महम्मद गजनीच्या बजरंगी सोट्याचे थाड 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 असे एका मागून एक दोन तीन तडाके खाईपर्यंत त्याला आपल्यावरील प्रसंगाची कल्पना आली नाही. कल्पनेचे मंदिर टाळके तेच कडाडा फुटल्यावर कल्पना तेथे राहणारच कशी आणि प्रामाणिक वेशेप्रमाणे राहिलीच तर ती सोमनाथाला कळणार कशी. महम्मद गजनीच्या वेळेपर्यंत हिंदूंची देवळे म्हणजे अनंत भल्याभुऱ्यात रांगड्यांची पेवे बनलेली होती. हा वेळ पावे तो मुसलमान स्वारीवाल्यांना देव किंवा देवळे फोडण्याची कल्पना खुमखुम किंवा वेड मुळीच माहीत नव्हते. देव आणि देवळे फोडण्याची चटक मुसलमानांना सोमनाथाने लावलेली आहे. सोट्यांच्या तीन दणक्यांत पिंडीखाली जर अपरंपार द्रव्य आणि सगळ्या राजकारणी गुह्याचे कागदपत्रे मिळाले तर असल्या घसघशीत बोहाणीच्या जोरावर देवळे फोडण्याचा धंदा सर्रास चालू न करायला ते धाडशी मुसलमान मूर्ख किंवा हिंदू थोडेच होते. चालू घडीचा मुसलमानांचा देवळे फोडण्याचा व देव वाटविण्याचा प्रघात पिच्छसे आई औरागे बढी असल्या वृत्तीचा केवळ बम भोला नाथ आहे. यापेक्षा त्यांत विशेष काही नाही. भिक्षुकशाहीचा भट्ट म्हणजे धर्माचा संरक्षक, त्याचा पालनकर्ता. भट्ट जिवंत तरच धर्म जिवंत. भट्ट ओंकारेश्वरावर गेला की धर्म तेव्हाच जाणार सोनापुरात. ब्राह्मण वर्गानेच आजपर्यंत धर्म जगविला ही भिक्षुकशाहीच्या प्रत्येक जहाल मवाळ गबाळ टवाळ भटांची आरोळी. देवळे म्हणजे धर्मांची आग्रे. धर्माची गंगा येथेच उगम पावते. त्या उगमावरच भट्टांचे आसन. देवळांत तर प्रत्यक्ष देव, साऱ्या विश्वाचा स्वामी. चराचर व्यापुनी आणखीवर जो दशांगोळ्या उरला तो हिंदूंच्या देवळांत जाऊन भरला. असल्या देवांचे कोण काय करणार. देव मनांत आणि अगर त्याचा कट्टर भक्त देव मानवांतला जन्मसिद्ध संदपट्ट्याचा दलाल भट्ट त्याला मनांत आणायला लावी तर डोळ्याची पापणी लवते न लवते तोच साऱ्या विश्वाची होळी होईल असा ज्या देवाचा पराक्रम. युद्धक्षेत्राच्या आणि संसाराच्या लढाया लढण्यापूर्वी प्रत्येक वीर या देवापुढे कापराची पोती जाळून त्याचा व त्याच्या पूज्य दलालांचा आशीर्वाद घेत असे. अशा त्या जगतचालक सर्व पराक्रमी कर्तुम कर्तु अन्यथा कर्तुम सोमनाथावर ज्यावेळी गजनीच्या महम्मदाने सोटा उगारला त्यावेळी रजपूत राजांच्या घिसाड दक्षिणांवर टोळग्याप्रमाणे चरणारे हे देवधर्म संरक्षक भट्ट होते कोठे. ते सारे पंचा सावरून आधीच सुम्म बाल्या पळाले होते. सोमनाथ म्हणे मोठे जागृत कडकडीत दैवत. पण या दैवताचा कडकडीतपणा आणि जागृतपणा सुद्धा ऐन प्रसंगी वायबार ठरला. जेथे दैवत स्वतःचे संरक्षण करू शकला नाही तेथे भट्टांनी तरी का हकनाहक प्राण द्यावे आणि भट्ट दलालांच्या मार्फत राजकारणापासून तो जनानखान्यापर्यंतची दलाली देवाशी किंवा देवाच्या नावावर करण्यास सोकलेल्या हिंदू राजांनी देवासाठी व देवळासाठी काय म्हणून शस्त्र उचलावे. सगळीच जेथे बडवेगिरी तेथे धर्माच्या पोकळ नावासाठी आणि पाप पुण्याच्या पाचकळ कल्पनेसाठी कोण कशाला आपला जीव धोक्यात घालतो. जोपर्यंत प्रसंग आला नाही तोपर्यंत लघुरुद्र महारुद्र चालू आहेच. गच गचे तुप आणि पोळीचे ढीग पानांवर आयते येऊन पडत आहेत आणि दक्षिणेच्या मोहरा पुतळ्यांनी कडोसरी तट्ट फुगत आहे. तोपर्यंत देवांचा आणि देवळांचा धार्मिक दरारा आणि भट्ट दलालांच्या धर्म प्रवचनाचा खरारा. पण प्राणावर बेतली तर देवाला कोण पुसतो आणि देवळांसाठी कोण लेख रडतो. मानला तर देव नाही तर धोंडा आणि मानले तर देव नाही तर कुंटनखाना. देवाच्या मूर्तीसाठी आणि देवळांच्या कीर्तीसाठी प्राणार्पण करणारा एक तरी भट्ट दलाल इतिहासात कोणी दाखवून देईल तर त्याला वर्षभर आमची माला फुकट देण्यात येईल. काय तर म्हणे ब्राह्मणांनी धर्म जगविला. आता या आमच्या धर्मांच्या देवळात कसला धर्म वावरत असतो हे पाहिले पाहिजे. मूर्तीपूजा अथवा प्रातिक पूजा अनादि मध्यंतम अनंतवीर्यम अशा परमेश्वर चिंतनार्थ उपयोगी पडणारे एक सुटसुटीत साधन म्हणून काही काळ क्षम्य ठरेल व आजपर्यंत ठरलेही. परंतु देवळातली ही मूर्ती म्हणजे देव नव्हे केवळ धोंडा भातुकलीच्या खेळातल्या बाहुलीसारखी क्षुद्र वस्तू. ही वस्तुस्थिती पुजारी भट्ट दलालापासून तो तिच्या पुढे कपाळे घासणाऱ्या भक्तिणीपर्यंत सर्वांना स्वच्छ माहीत असते. असल्या धोंड्यांची पूजा प्रार्थना करून आत्म्याची उन्नती होणे शक्य नाही आणि प्राणावर बेतली तर हा शृंगारलेला दगड स्वतःचे किंवा भक्तांचे मुळीच संरक्षण अगर तारण करू शकणार नाही हे प्रत्येक हिंदू मात्राला कळत असूनही देवळातल्या घंटा बडवायला सांज सकाळ कोट्यावधी हिंदू काय म्हणून देवळात जातात. बाप आजे पणजे गेले म्हणून जातात का. त्यांना एखादी गुप्त जादू अथवा मधुमुख विषघट असे कारस्थान त्यांना तेथे ओढून नेते. हिंदू लोकांची देवळ्या देवांविषयी भावना जर अस्सल आणि आत्यंतिक प्रेमाची असती तर हिंदुस्थानात मुसलमानी बडग्याला एकही देऊळ व एकही देव खास बळी पडला नसता. अर्थात नाटके सिनेमा तमाशांची थिएटरे ही जशी क्षणभर विरंगुळ्याची ठिकाणे करमणूकच्या करमणूक आणि पटला काही उपदेश तर पटला नाही तर जागच्या जागी निसटला यापेक्षा देवळांची विशेष किंमत हिंदू लोकांनी मुळीच बाळगलेली दिसत नाही. तरीही देव देवळांविषयी शाब्दिक प्रेमाचा हिंदू जीवेचा धबधबा पहावा तो त्याच्या धडधडाटा पुढे गिरसप्पा नायगराच्या कानठळ्या बसतात. हे काय भट्ट बंगाल आहे.
हे भट्ट बंगाल हिंदुस्थानच्या नकाशात सापडणारे नसून ते थेट भट्टांच्या पोटांत आहे. देवळांचा धर्म म्हणजे भट्टांच्या पोटापाड्याचे गुप्त मर्म आहे. या मर्माचे वर्म अफाट भट्टेतरांना कधीच उमगू नये म्हणून भट्टांनी 18 पुराणांची पैदास करून ठेवलेली आहे. गीता व उपनिषदादी आचार विचार क्रांतिकारक आणि सत्यशोधक ग्रंथ कितीही असले तरी देवळांवर देह जगविणाऱ्या या भूदेवांचा विशेष मारा या पुराणांवरच असतो. पुराणांचा पाचकळपणा प्रगट करण्याचे येथे प्रयोजन नाही. पुराणांच्या पचनी पडलेला प्रत्येक प्राणी ईश्वर विषयक कल्पनेत इतका पागल बनतो की दगड्या देवाच्या पायाऐवजी भटांच्याच पायावर टाळकी घासतो आणि त्याचे पाय धुतलेले पाणी पवित्र तीर्थ म्हणून घटाघटा पितो. देवळात कथा कीर्तने पुराणे प्रवचने होतात पण सर्वांची झांब छिन्नाल भागवतावर आणि पाचकळ पुराणांवर. या पुराणांच्या श्रवण मनन निधीध्यासनाने हिंदू स्त्री पुरुषांच्या मनावर कसकसले घाणेरडे व विकृत परिणाम आजपर्यंत झाले आज होत आहेत यापुढे होतील याची नेटशी कल्पना राजकर्त्या इंग्रजांना आणि अंमलबजावणी व न्याय चौकशी खात्यावरच्या त्यांच्या ACM सारख्या गोऱ्या बृहस्पतींना होणेच शक्य नाही. म्हणूनच भट्टी पुराणातून केलेल्या भट्टेतरांच्या बिभत्स नालस्तींच्या दंशांच्या वेदना त्यांना भासत नाहीत आणि एखाद्या जागृत सुधारक भट्टेतराने त्या वेदना व्यक्त करण्यासाठी उघड उघड जोडे पैजार करून भिक्षुकशाहीची शेंडी गदगदा हलविली तर त्याचे खरे रहस्य आजमावण्याची या परक्या गोऱ्या न्यायाधीशांना काही भावनाच नसते. अर्थात त्यांच्या न्यायाचा काटा धोब्यांच्या आडव्या उभ्या घावाप्रमाणे पुराण मंडणावर म्हणजेच भिक्षुक भटाच्या जानव्यात बऱ्याच वेळा अडकून पडतो. देवळांचे महात्म्य पुराणांनी वाढविले. पुराणे म्हणजे शिमगा असे पुष्कळ विचारवंतांचे म्हणणे आहे. पुराणे म्हणजे शौचखूप असे आमचे मत आहे. पुराणात काही गोष्टी चांगल्या आहेत असे काही भेदर्ट सुधारकही म्हणतात. असतील शौचखूपात पडलेल्या मोहरा पुतळ्या ज्यांना उचलायच्या असतील त्यांनी खुशाल उचलाव्या. आम्ही त्यांचा हात धरू इच्छित नाही. पुराणे म्हणजे शौचखूप ठरल्यावर त्यांच्या जीवावर जगणाऱ्या देवळांत काय काय पातकांच्या गिरण्या सुरू असतात याची कल्पनाच केलेली बरी. देवळे म्हणजे भिक्षुकशाहीच्या जन्मसिद्ध वतनी जहागिऱ्या. देवळाशिवाय भट्ट नाही आणि भटाशिवाय देऊळ नाही असा एक सनातनी नियमच हरून गेला. त्यामुळे पुराण प्रसव्या भटांनी देवळांची संख्या भरमसाठ वाढविण्यासाठी देवांचीही देवसंख्या वाढवीत वाढवीत 33 कोटींवर नेऊन भिडविली. त्यात पुन्हा देवांमध्येही श्रेष्ठ कनिष्ठपणाच्या जाती उत्पन्न केल्या. विष्णू पुराणात विष्णू श्रेष्ठ बाकी देव लुच्चे, गणेश पुराणात गणोबा श्रेष्ठ बाकी देव कुचकामी, देवी पुराणात देवी श्रेष्ठ बाकी पुल्लिंगी देव सारे बदमाश अशी देवता देवतांतच लठ्ठालठ्ठी लावून दिली आणि प्रत्येक देवाच्या संप्रदायाचे निरनिराळे भक्तसंघ हिंदू समाजात चिथावून दिले. त्यामुळे प्रत्येक देवाचे देऊळ या अहमहमिकेने साऱ्या हिंदुस्थानभर देवळांचा मुसळधार वर्षाव सुरू झाला. निरनिराळे देव आणि भक्त यांच्या संप्रदायांत जरी आडवा किंवा उभा विस्तव जाईना तरी सर्व देवळांत भट्ट मात्र अभेदभावाने देव आणि मानवातला दलाल म्हणून हजरच. बाप भट्ट जरी रामाचा पुजारी असला तरी लेख थेट रावणाच्या पूजेला तयारच. शिवाय एकाच गावात एकाच देवीची अनेक देवळे निर्माण करण्याचाही एक शिष्ट संप्रदाय पडला. शंकराची पिंडी जरी एकाच रंगाढंगाची असली तरी सोमवार पेठेत देऊळ म्हणून सोमेश्वर, भसाड्या तळ्यावर देऊळ म्हणून भसाडेश्वर, बाळोबा पगडबंदाने बांधले म्हणून बाळेश्वर, फाशीच्या वडाजवळ पिंडी सापडली म्हणून फासेश्वर असे शेकडो ईश्वर भटांनी निर्माण करून देवळापायी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न चबचबीत वंगणावर सफाईने सोडवून घेतला. काकतालीय न्यायाने पुजारी बनविलेल्या भटांची घराणीच्या घराणी त्या त्या देवळाचे वंशपरंपरागत वतनदार बनले. पुराणांच्या गुलामगिरीने पागल बनलेल्या हजारो घोळसट हिंदूंनी देवाला गावे जमिनी दागदागिने आंदण द्यावी आयतीच पुजारी भटांच्या पदरी पडत. नाव देवाचे आणि गाव भट्टाचे. एका भटी संस्थानांतल्या देवस्थानाला सालाना 20 ते 25 हजार रुपयांचे वर्षासन आहे. त्यातले जेमतेम 7-7.5 हजार देवाच्या नावाने कसे तरी कुठेतरी खर्ची पडतात. बाकीची रक्कम संस्थानाधिपतींच्या ढेकरात गडप. देवस्थानाचे दागदागिने वार्षिक उत्सवाला मात्र देवळात दिसतात. तेवढा दिवस पार पडला की मग साऱ्या वर्षभर ते पट्टराण्या घट्टराण्यांच्या अंगावर पॉलिश होत असतात. कित्येक देवळांचा तर असा लौकिक आहे की देवाला भक्ताने वाहिलेला मोगऱ्यांचा हार तासाच्या आत गमनाजी जमनाजीच्या गुचड्यांत गजऱ्याच्या रूपाने अवतरतो. मारुतीच्या बेनबटात टिळकांची मूर्ती दिसण्या इतका किंवा दत्ताला बेफाम घाम सुटण्या इतकाच हा लोकोत्तर चमत्कार यांत काय संशय. कित्येक देवळाल्या देवांचे जमीन जुमल्याचे उत्पन्न कोट्यवधी रुपयांचे असून वार्षिक यात्रेचा खुर्दा लाखांच्या खाली जात नाही. या मलिद्यावर किती लक्ष भटांची आयदी पोटे रांजण्यासारखी फुगत असतात आणि त्यांच्या आपापसातील यादवीमुळे कज्जेदलालीचा धुडगुस चालत असतो. याची कमिशनद्वारा चौकशी केली तर भयंकर विलक्षण प्रकार उघडकीस येतील.
फौजदारी गुन्ह्यांची गेली 50 वर्षांची रेकॉर्डे तपासली तर लक्षावधी सामाजिक व नैतिक अत्याचारांच्या जन्मभूमीचा व कर्मभूमीचा मान आमच्या हिंदूच्या देवळांच्याच माथी मारावा लागेल. सारांश, धर्माची देवळे धर्माची देवळे म्हणून हिंदू कितीही नाचत असले तरी आजच्या देवळांचा धर्म असा चमत्कारिक व शिसारी येण्या इतका गलिच्छ बनला आहे की त्यापुढे शंकराच्या पिंडीच्या उत्पत्तीची पवित्र पुराणोक्त पुष्कळच सभ्य ठरेल. या मुद्द्यावर विशेष स्पष्टोक्तीने लिहिण्या बोलण्याचा प्रसंग एखाद्या तापट माथ्याच्या भट्टेतरांवर न येता मायबाप इंग्रज सरकारच्या एखाद्या कमिशन वरच येईल तरच पवित्र भिक्षुकशाहीला सोनारानेच कान टोचल्याचे सौभाग्य भोगायला मिळेल. देवळांमुळे आणि त्यांतल्या देवामुळे हिंदू समाजाची आत्मिक उन्नती किती झाली हे भट्ट भिक्षुकांच्या लठ्ठ दुलदुलित पोटांवरूनच ठरवायचे असेल तर आजचा हिंदू समाज आध्यात्मिक मोक्षाला पोहोचल्याची थेट पावती द्यायला काही हरकत नाही. असल्या जीवनमुक्त समाजाला या स्वराज्याच्या आणि सहकार तथा असहकाराच्या दलामुली हव्यात तरी कशाला. 10 वर्षांपूर्वीपर्यंत राजकारणी त्रांगड्यांच्या जोरावर हिंदूंचे सर्वांगीण पुनरुज्जीवन आणि एकजिनसी संघटन करण्याची मिजास मारणारी भट्टे सुद्धा आज सामाजिक सुधारणेच्या तुणतुण्यावर आपल्या भिक्षुकी अकलेच्या छकड्या गाऊ लागली आहेत आणि देवळांनी थेट परमहंस स्थितीला नेऊन भिडविलेल्या हिंदू जनांना हे राजकारणी आणि समाजकारणी नसते उपद्व्याप हवेत कशाला. पण ज्या अर्थी हे उपद्व्याप चालू आहेत त्या अर्थी नीती न्याय आणि सामाजिक संघटनाच्या कामी हिंदूंची देवळे आणि त्यातले देव म्हणून पूजलेले दगड धोंडे अखेर मातीमोल ठरल्याचेच सिद्ध होत आहे. सोमनाथाच्या टाळक्यावर महमद गझनीचा लत्ता प्रहार पडल्यापासूनचा हिंदू देवळांचा इतिहास पाहिला तर गांजाडी गोसावडे आयदी भिकारी उनाळट गुंडा आणि पोटभरू भट यांची चंगळ उडविण्यापलीकडे या देवळांनी हिंदू धर्म हिंदू समाज आणि न्यायनीती यांच्या प्रगतीला सपशल कुंठविण्याच्या कुंठणपणापेक्षा विशेष काहीही केलेले नाही हेच दिसून येते. हिंदुस्थान दरिद्री झाला, मातीतून अन्न काढणारा शेतकरी वर्ग भिकेला लागला, देशी धंदे ठार मेले, मध्यम वर्ग नामशेष झाला, सुशिक्षित पदवीधरांची उपासमार बोकाळली इत्यादी इत्यादी वगैरे वगैरे आरडाओरडा करण्यातच राजकारणी अकलेच्या कवायती करणाऱ्या ब्राह्मण पंडितांनी हिंदुस्थानातील देवळांत केवढी अपार संपत्ती निष्कारण अडकून पडली आहे आणि तिचा उपयोग देशोद्धाराच्या कामी न होता लूटच्या लफंग्या चोर जार आणि आयदी हलकटांच्या चैनीसाठी कसा होत आहे इकडे आता कसोशीने लक्ष देण्याची वेळ आली आहे. दुष्काळाने कोट्यावधी लोक देशात अन्न अन्न करून मेले तरी देवळातल्या दगडधोंड्यांना शिरा व केशरी भाताचा त्रिकाळ नैवेद्य अखंड चालूच आहे. हजारो उमेदवार ग्रॅज्युएट तरुण उदरभरणासाठी भया भया करीत फिरत असले तरी अब्जावधी रुपयांचे जडजवाहीर व दागदागिन्यांनी देवळांतल्या दगडधोंड्यांचा शृंगार थाट बिनातक्रार दररोज चालूच आहे. देशातला शेतकरी कळण्याकोंड्याला आणि घोंगडीच्या ठिगळ्याला महाग होऊन देशोधडीला लागला तरी देवळातल्या भट्ट सेनेच्या पोटाच्या चढत्या कमानीला तिला एवढाही खळगा आजपर्यंत कधी पडला नाही. विद्येची चार अक्षरे शिकवा हो शिकवा म्हणून 96 जीवांचा सारखा कंठ शोष चालू असताही देवळांच्या घुमटाखाली लाखो महामूर्ख भट्ट गोसावडे गांजाडे आणि टगे गंधभस्म रुद्राक्षांच्या पुण्याईवर पोट फुटून वांती होईपर्यंत परार्धावरील पल्ले धान्याचा बिनबोभाट फडशा पाडित असतात. देवळांच्या छप्पराखाली ब्रह्मचार्यांचे वंश किती वाढतात, पती नसताही किती प्रतिव्रता पुत्रवती होतात, किती गोसावडे सावकारी करतात, किती गुरुमहाराजांचे मठ गोकुळकाल्यांत कटिबंध बुडतात आणि किती पळपुट्या छंगी भंगी टग्यांचे थर तेथे खुशाल चेंडू प्रमाणे जमतात या गोष्टीची न्यायनिष्ठुरतेने जर कसून तपासणी होईल तर मुसलमानांनी देवळांवर घाव घालण्यापूर्वी किंवा बोल्शेविझम वजा विचारांची वावटळ उठण्यापूर्वी अभिनव विचारक्रांतीचा तरुण हिंदू संघ निराशेच्या झटक्यांत या देवळांची राखरांगोळी करायला असतन्यावर सारून पुढे कधी काळी सरसावलाच तर त्यात आश्चर्य वाटायला नको. धर्मासाठी उभारलेल्या देवळांचा धर्म आज इतका सैतानी बनलेला आहे की त्याचे उच्चाटन केल्याशिवाय हिंदू जनांचे अस्तित्व यापुढे बिंदूक टिकणे बरेच मुश्किलीचे आहे. देवळे जर हिंदू धर्मांची मंदिरे तर तेथे अखिल हिंदू मात्रांचा प्रवेश अगत्य झालाच पाहिजे. परंतु सामाजिक बाह्य प्रदेशांत भट्टांनी माजविलेला जातीभेद व जातीद्वेष या धर्म मंदिरांतूनच उगम पावल्यामुळे देवळे म्हणजे हिंदूच्या जातीद्वेषांचे नरककुंडेच म्हटली तरी चालतील. स्वजाती वर्चस्वासाठीचे जेथे भिक्षुकांनी देवदेवळांचे पर्वतप्राय दगडधोंडे आपल्या अचाट कल्पनेतूनच प्रसविले तेथे देवळे हिंदूंची म्हणून जरी मनात मिरविली तरी ती भट्टांची खास मिरास या भावनेनेच आजपर्यंत चालू आहेत. धर्माची गंगा देवळांत, देवळांचा गंगाराम भट्ट आणि भट्ट म्हणजेच सर्व हिंदू समाजाचा जन्मसिद्ध पिता गुरु न्यायाधीश मोक्षदाता आणि भूदेव. अखिल हिंदू जनांनी आपले सर्वस्व फुंकून देवळांच्या आणि देवांच्या पायावर ओतले तरीही देवळे आणि देव यांचा खरा मालक भट्टच राहणार. त्यांच्याशिवाय देव कोणाचीच पूजा घेत नाही. कोणी आडदांड भट्टे तर बळेच करू म्हणेल तर देव ती मान्य करीत नाही. लागलाच तो भंगतो, त्याला दरदरून घाम फुटतो,
त्याला इन्फ्लुएन्झा होतो, मग तो नवसाला फळत नाही, शेजारतीला निजत नाही, काकडा आरतीला उठत नाही, नैवद्याचे ताट चाटीत नाही, पालखीत बसत नाही, देवाला एखादी देवी असली तर तिच्याही रंग महालात जात नाही, विडा खात नाही, खाल्ला तर गिळत नाही आणि थुंकतही नाही, असा मोठा हाहाकार उडतो। पोटापाण्याची काळजी नसलेल्या भट्ट दलालांच्याही तोंडचे पाणी पळून जाते आणि कित्येक वेळा तुरुंगातून निसटलेल्या बिलंदर कैद्याप्रमाणे देवळांतून देव पटकन नाहीसा होतो आणि पुनववाडीचा कोटेश्वर एकदम पैठणच्या पटांगणात फडेश्वर म्हणून उपस्थित होतो। असल्या माथेफिरू देवदेवींना ताळ्यावर आणण्याचे सामर्थ्य अवघ्या विश्वांत फक्त एकट्या भटुकड्या भूदेवांच्याच हाती असल्यामुळे भट्टे तर हिंदुजनांचा देव आणि देवळांशी राहणारा संबंध किती जवळ आणि किती लांब असावा हे ठरविण्याची मुखत्यारी देवळांच्या उत्पत्ती काळापासून सर्वस्वी भटारपणच राहिली। यात काही नवल नसले तरी त्यात भट्टे तर हिंदूंच्या गुलामी मनोवृत्तीचा इतिहास स्पष्ट चित्रित झालेला आहे। गोळीला तुम्ही आणि पोळीला आम्ही हा भटांचा सनातन धर्म त्यांनी आजपर्यंत पोटापाड मेहनत करून टिकविला आहे। समाज क्षेत्रात भिक्षुकशाहीला जगद्गुरूंनी हिंदू हिंदूतच स्पृश्य आणि अस्पृश्य अशी सनातनी द्वैताची पोखरण घातल्यावर त्यांच्या दंडाधारकांनी आणि पवित्र बडव्यांनी स्पृश्य भागातही भट्ट भटेतर भेदांची रामरक्षा रांगोळी ओढून ठेवण्याचा जोरकस यत्न करण्यात या हिंदू ब्रह्म देवळांचाच प्रामुख्याने उपयोग करून घेतला आहे। भट्ट भट्टेतर वादाची नरक नदी देवळांतूनच उगम पावलेली आहे आणि ज्यांना हा वाद अजिबात समूळ नष्ट व्हावा असे मनापासून वाटत असेल त्या सर्व विवेकवादी स्पृश्य हिंदूजनांनी आपल्या कडव्या निषेधाचा पहिला घाव या देवळांवरच घातला पाहिजे। देवळांचे महात्म्य सफाई नष्ट झाल्याशिवाय हिंदू समाजाच्या गुलामगिरीला कारण झालेल्या व होणाऱ्या द्वैत भावनेचा या हिंदुस्थानांतून बिमोड होणार नाही। मूर्तीपूजा बरी किंवा वाईट, खरी का खोटी, तारक का मारक इत्यादी मुद्दे जरी बाजूला ठेवले तरी देवळांतल्या देवांत काहीतरी विशेष देवपणा असणे आणि तसा तो अखिलमिश भासणे अगत्याचे आहे। देवाची हे द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधलेल्या अशा भावनेचे अभंग कवनांत कितीही गोड वाटले तरी ते हिंदू देवळांच्या व देवांच्या बाबतीत शब्दशः भंगवून जातात। शिवाय द्वारी क्षणभरी उभा राहणारा व राहण्याची शिफारस करणारा कवी मनाने भट्टी महात्म्याचा गुलामच असल्यामुळे देवळांच्या देवांचे काय काय रंगढंग चालू असावे याची त्या बावळटाला काय कल्पना असणार आणि कोणी करून दिलीच तर ती त्याला काय पटणार। देवळात गेले की मग क्षणभर तापातून मुक्त व्हावे, शांत व्हावे, घटकाभर जगाला विसरावे आणि देवाच्या चरणावर मस्तक ठेवून परमेश्वरी सृष्टीच्या अनंत तत्वात विलीन व्हावे असा अनुभव येण्याइतके या देवांच्या मूर्तीत काय असते। जो माणसांचा थाट तोच देवांचा थाट, ज्या माणसांच्या चैनीच्या गोष्टी त्याच देवांच्या, माणसांच्या भावना त्याच देवांच्या भावना। माणसांना थंडी वाजते, देवांनाही थंडी वाजते। गावात उन्हाळा कडकला की देवाला पंखा सुरू झालाच बघा, शंकराच्या पिंडीवर गाळणीचे गाडगे लटकलेच। माणसांचा जनानखाना देवांच्याही जनानखाना, भोजनोत्तर माणसांची वामकुक्षी तर देवांनाही तीच सवय। माणसे रात्री निजतात, देव सुद्धा शेजारती होतांच पलंगावर पहुडतात, मग सकाळच्या काकड आरतीपर्यंत देव जागे व्हायचे नाहीत। सारांश, माणसांच्या सर्व भल्याभुऱ्या विचार व विकारांचा आरोप या दगड्या देवांवर होत असल्यामुळे देव आणि माणूस यांतल्या भेदांची रेषा युक्लिडच्या रेषेप्रमाणे रुंदीशिवाय लांबी अशा समजून चाला धरतीचीच झाली आहे। जसा भक्त तसा देव हे सूत्र वाचा बोलायला छान सुटसुटीत खरे, पण त्यामुळे ईश्वर विषयक भावना, धर्मविषयक आदर आणि नीतीविषयक चाळ यात माणसांची मनोवृत्ती खिळखिळी होऊन बसली आहे याकडे दुर्लक्ष करून भागणार नाही। अशा हे खिळखिळ्या भावनांच्या अवस्थेत देव म्हणजे हिंदुजनांचे देव आणि देवळे म्हणजे हिंदुजनांची देवळे आणि त्यांत गैर हिंदूंचा संबंध नाही हा सिद्धांत गृहीत धरला तर हिंदू म्हणविणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषाला, मग ती ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असो, महार, मांग, धेंड, अस्पृश्य असो नाहीतर शुद्धीच्या मार्गाने परावर्तित झालेली असो, त्या प्रत्येकाला हिंदू देवळांत जाऊन तेथल्या हिंदू देवांची यथाभाव यथासाहित्य स्वतः पूजा करण्याचा, निदान त्या मूर्तीच्या चरणांवर मस्तक टेकण्याचा धर्मसिद्ध अधिकार असलाच पाहिजे। हा अधिकार जेथे जेथे नसेल, लौकिकी व्यवहारांतले जातीभेद, मतभेद, आचार विचारभेद जर देवळांतही धुडगूस घालीत असतील आणि अनाथाचा नाथ होसी तू दयाळा अशा देवांपुढेही जर आमचा माणूस घाणेपणाचा उकिरडा सदैव पसरलेला राहत असेल तर कोणाच्याही मनोभावनांची पर्वा न करता कडवे सुधारक या नात्याने लोकशाहीची शपथ घेऊन आम्ही स्पष्ट म्हणतो की ही देवळे नसून सैतानखाने आहेत। हिंदू संघांतल्या माणसा माणसांतच असली दुस्मानी सुलतानी गाजविणाऱ्या देवळांच्या पुरस्कर्त्याच्या शुद्धी संघटनांच्या वल्गना किती दांभिकपणाच्या आणि लुच्छगिरीच्या आहेत याचा वाचकांनीच विचार करावा। सध्या लोकशाहीचे वारे वाहत आहे, व्यक्तिमत्त्वाच्या स्वातंत्र्याला विरोध करण्याची आज कोणाचीही प्राज्ञा नाही।
अशा वेळी हिंदू देवळांतही लोकशाहीची वावटळ घुसणे अगत्याचे आहे. राजकीय स्वातंत्र्याच्या वल्गना करणाऱ्यांनी इतर सर्व क्षेत्रांतल्या गुलामगिरीची आणि गुलामगिरी प्रवर्तक सर्व संस्थांची राखरांगोळी केली पाहिजे. हिंदू समाजात माणूस घाण पसरविणाऱ्या देवळांची विल्हेवाट लावण्याचे 3 मार्ग आम्ही हिंदूजनांना सुचवित आहोत. पहिला मार्ग बहिष्काराचा, हा लिबरली बिरबलगिरीचा मवाळी मार्ग आहे. हिंदूंच्या देवळांत भट्टाशिवाय हिंदूंच्या प्रवेशाच्या व पूजनाचा धर्मदत्त अधिकार जर लाथाडला जात असेल तर ती देवळे हिंदूची नव्हे, ती सैतानाची स्मशान मंदिरे समजून त्यावर बहिष्कार टाकावा. त्यांना आजपर्यंत फाजील दानधर्मावर जगविल्याच्या मूर्खपणाबद्दल एक सणसणीत तोंडात मारून घ्यावी आणि यापुढे त्यांना जगविण्याचा किंवा नवीन देवळांच्या पैदाशीचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न न करण्याविषयी आईची शपथ घ्यावी. हा उपाय खरा, पण त्यातही एक उपाय आहे. या उपायाने देवळांचे पापी डोलणारे जमीन दोस्त होण्यास कालावधी लागेल आणि तोपर्यंत हिंदूच्या जीवनात अधिकाधिक खिडे पडण्याचा क्रम मात्र मुळीच बंद पडणार नाही. दूरदृष्टी भटांनी प्रत्येक देवस्थानाची गंगाजळी इतकी तुडुंब खेचून भरलेली आहे की साऱ्या भटेतर दुनियेने देवळांवर जरी बहिष्कार घातला तरी देवळांचा वर्णाश्रमी सनातन सवतासुभा भटजात बिनबो भट आणखी 10 शतके तरी चालवी. अखिल ब्राह्मणे तर दुनिया जरी निसर्ग धर्मानुसार आपल्या मातेच्या सुदरी जन्मत असली तरी एकटी ब्राह्मण जातच फक्त ब्रह्मदेवाच्या तोंडातून जन्मलेली असल्यामुळे त्या 4 तोंड्या सृष्टी विधात्याची सारी जादूगिरी ब्राह्मण जातीत बिनतोड धगधगत असते. अशा इलमी जातीच्या सवाई ब्राह्मण देवांना असा नाही तर तसा पेच घालण्याच्या कामी कोण मानवाचा का विरोध करू शकेल. जुने देव आणि जुनी देवळे किफायतशीर होणार नाहीत या दूर धोरणाने त्यांनी आतापासूनच नव्या धरतीच्या देवळांचा उपक्रम सुरू केला आहे. आज जे पुतळे दिसत आहेत नवीन नवीन बनत आहेत आणि त्यापायी जनतेचे लक्षावधी रुपये कायदे ठाकठीक चापातून बिनबोभाट दडपले जात आहेत त्याकडे किंचित विचारपूर्वक पहा म्हणजे आमच्या शंकेची मुखी समजून येईल. आज मुंबईच्या बॅकवेवर दिसणारे साखळदंडाचे 4 खांब थोड्याच वर्षांत टोलेजंग देवळांत रूपांतर पावतील आणि बाबुलनाथी घुमटाच्या उंचीशी स्पर्धा करणाऱ्या त्या देवळांतला टिळकेश्वर भक्तांच्या नवसाला 24 तासांतून 48 वेळा भसाभस प्रसन्न होऊ लागेल. तात्पर्य बहिष्काराचा हा मार्ग दिसतो तितका खटकेबाज उपायाचा नव्हे. दुसरा मार्ग वहिवाटीला धाब्यावर बसवून किंबहुना वहिवाटीचा चेंदामेंदा करून हिंदुत्वाच्या ठळक सबबीवर अखिल हिंदू जनांनी देऊळ प्रवेशाचा आणि देवपूजेचा अधिकार धिटाईने बजावावा. वहिवाट ही रूढींचीच सख्खी बहीण, तिची परवा षंड गुलाम आणि मूर्ख यांनीच करावी. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला देवळात शिरून देवदर्शन घेण्याची परवानगी देता का हो, असे म्हणून लेखी तोंडी अर्जव वेंगाडणी करणाऱ्या उमरावतीच्या हिंदुताणी आम्ही स्वराज्याला पात्र आहोत, आम्हाला देता का हो स्वराज्य, असे म्हणून काँग्रेसी वेंगाडणी करणाऱ्या हिंदी लोकात काय फरक. स्वराज्याचा प्रश्न माशाने गिळलेल्या माणकाचा तर देवळाचा प्रश्न भटाने गिळलेल्या धर्माचा. धर्मात सरकार हात घालीत नाही अशी एक गैरसमजूत रूढ आहे. हिटाईने देवळांत प्रवेश करण्याच्या अगर देवपूजेच्या बाबतीत जर भटांच्या बाजूने सरकारी कायदा आडवा येत असेल तर भटे तर अखिल हिंदूजनांच्या हिंदुत्वाचा तो अपमानच होय. असा अपमान सहन करण्यापेक्षा सत्याग्रह करून मेलेले काय वाईट. मात्र हा निर्वाणीचा प्रश्न दगड्या देवदेवींची पूजा करण्यास हापापलेल्या अंधश्रद्धाळू हिंदूचाच आहे. नवमतवादी सुधारकांना देवदेवळांची गुलामगिरी यापुढे साफ नको आहे. कोणत्याही गोष्टींचे प्राचीनत्व मानवी प्रेमाशी घट्ट चिकटून बसते. ती गोष्ट त्याज असली तरी मग तिचा त्याग करणे माणसाच्या जीवावर येते, पण त्यागाशिवाय कोणत्याही बाबतीत प्रगती होणे शक्य नाही. हा सनातन निसर्ग धर्म आहे. अर्थात हिंदू समाजाला हिंदू समाज म्हणून इतर मानव वंशाच्या चढाओढीत मर्दाप्रमाणे टिकाव धरावयाचा असेल तर सामाजिक संघटनेत द्वैताचे व द्वेषाचे विष कालवणाऱ्या देवळांचा प्रेमा दूर जुगारून देणेच अगत्याचे आहे. देवळे आपल्या मूळ धर्मापासून का चेवली, तर तो भटाभिक्षुकांच्या एकमुखी सत्तेखाली गेली म्हणून देवळांत भट का घुसला आणि शिरजोर कसा झाला, तर देवळात एक कोणीतरी दगड्या देव बसला म्हणून देवामुळे भट आणि भटामुळे देवळे अर्थात देवांचीच उचलबांगडी केली, तर भटाला व त्याच्या एकमुखी सत्तेला कायमची गती मिळून देवळांच्या इमारती व त्यांची उत्पन्ने हव्या त्या देशकार्यासाठी आज मोकळी होती. हिंदुस्थानातल्या सगळ्या मूर्ती व पिंड्या जमा करून एखाद्या मोठ्या मध्यवर्ती शहरांत त्याचे एक कायम प्रदर्शन करावे, म्हणजे भावी हिंदू पिढ्यांना आणि इतिहास संशोधकांना या प्रदर्शनांमुळे हिंदूजनांच्या धार्मिक उत्क्रांतीचा इतिहास चांगला अभ्यासता येईल. रिकामी पडलेली देवळे आणि त्याची कोट्यवधी रुपयांची उत्पन्ने यांचा हिंदू समाजाच्या सुधारणेसाठी व प्रगतीसाठी कसकसा उपयोग करावयाचा हे ठरविण्यासाठी एक अखिल भारतीय हिंदू मंडळ नेमावे. अशी काही योजना झाल्यास पंथ मत पक्षभेदांचा निराश होऊन देवळांचा अनेक सत्कार्यांकडे उपयोग होईल.
सार्वजनिक वाचनालय, संशोधन शाळा, वेधशाळा, शास्त्रीय प्रयोगशाळा, दवाखाने, अनाथाश्रम, सोशल क्लब, व्याख्यान मंदिरे, तालीमखाने, सहभोजनशाळा इत्यादी नाना प्रकारच्या देश उद्धारक गोष्टींकडे देवळांचा सदुपयोग अभेदभावाने करता येणे शक्य आहे. शुद्धी संघटनाचे कामही तेथे उत्तम होईल. सारांश: हिंदू समाजात माणूसघाण पसरविणाऱ्या देवळातल्या बागुलबोवा किंवा बागुलबाईचा एकदा उचकून मध्यवर्ती प्रदर्शनात जाऊन बसली की हिंदू संघटनाचा मार्ग पुष्कळच मोकळा होईल. या कामी त्यागांची इतकीही धडाडी हिंदू जनांना दाखविता येत नसेल तर स्वराज्यालाच काय, पण जगायलाही ते कुपात्र ठरतील यात मुळीच संदेह नाही. तो सच्चिदानंद परमेश्वर अखिल हिंदू भगिनी बांधवांना देव आणि देवळांची धार्मिक गुलामगिरी रसातळाला नेण्याची प्रेरणा देवो, एवढी अनन्य भावाने प्रार्थना करून हा बराच वाढलेला विचार आचार क्रांतीसाठी वाचकांच्या चरणी रुजू करतो.